मोगाच्या भाव भयणीनो म्हाका एक फोन येयलो वाडीसून की अशें घडूंक लागला म्हणून की कुरीस फिरता आणि कुर्साची पट्टी ना दिली, वाडीची पट्टी ना दिली तर त्याच्या मैताक येवचें ना, त्यांच्या कुठल्या काजाराक येवचें ना, बालतीमुख जावचें ना, हे करूचें ना अशी व्हॉट्सअप ग्रुपवर धमकी दितात. तुमकां सांगता तुम्ही भिवू नाका. तुम्ही 1 रुपया घालूचो ना, कुर्साक घालू नका ना पट्टी दिवू नका. तुमच्या भुरग्यांकी तुम्ही बरे शिकयात. मराठी मिडियम शिकले तरी चलता, काय प्रयत्न मराठी मिडियम शिकून खूप व्हडले व्हडले ऑफिसर झालेले असतात. भिवू नका अजिबात. आणि मैताक कोण ना येयले का ना, मैताक ना गव्हर्नमेंटची सिमेट्री असा थंयसर वचून पुरायची. कळले? जे आपले कॉर्पोरेशन असतात थंयसर वचून पुरायची. काय भिवू नका. काय खंय देव बिव काय ना. कुठली पट्टी देऊ नका तुम्ही. हे धमकी देऊ नका. फादरिंगी खूप पैसे मिळतात. आमच्या नावावर, आमच्या कॅथलिकच्या कमिटीच्या नावावर त्यांना पोप साहेबांकडून पैसे येतात. त्यांना सगळे येतात. ते दाखयत ना. ते आतले किती दाखयत ना फादर लोकां. हे बिशप असा ना आतले किती दाखयत ना. नुसते वडायचे. लेना बँक, नो देना बँक. तुम्ही भिवू नका. अजिबात भिवू नका. 1 रुपया घालू नका. तुम्ही फेस्ताक घालू नका, चर्चची पट्टी देऊ नका, उमाव घालू नका. त्यांना कित्याक जाय पैसे. त्यांना पगार बिगार सगळे मिळतात. त्यांची स्कूल व्हडली व्हडली स्कूल असतात. काय तुमकां ते खोळी करतात. तुमकां देवाच्या नावावर देव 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 म्हणून खोळी करतात. खूप पैसो असा त्यांच्याकडे. व्हडले व्हडले कॉलेजीस असतात, डोनेशन मिळतात, सगळे असा पैसोच पैसो त्यांच्याकडे. आणि वाढतात आमच्याकडून पैसे. भीती घालतात बाय कमिटी. भीती काय भिवू नका. त्यांना भिवू नका. तुमचे बालतीम ना केले चलता. भुरग्यांकी बरे शिकयात. कुठले तरी खंय तरी भाजीचो बिझनेस करात, मच्छीचो बिझनेस करात. पैसे कमयात. पैसे महत्वाचे असा. त्यांच्या पाठीवर फिरू नकात. भुरग्यांकी ना ते हे असतात दुत्तन बित्तन हे सगळं सोडून द्या. तुम्ही विचार करून द्या. भुरग्याक तहसीलदार बनात. त्या भुरग्याक स्कॉलरशिपची एक्झाम दिवूंक सांगा. तुमच्या भुरग्यांकी स्कॉलरशिपची एक्झाम दिवूंक सांगा. तांकां ट्युशन लायात. म्हणजे तो भविष्यात तो क्लासरूम ऑफिसर जातलो आणि हेंचेच का नाही बरोबर यांचे ऑडिट करतलो. काय तुम्ही भिवू नका. अजिबात भिवू नका. आणि पैसे देऊ नका. मग हांव तर सांगता काय पैसे देऊ नका. खंय देव बिव काय ना. 16वी सेंचुरीमध्ये आमचो काय ना देव कुठलो असलो माहिती आहे काय. नागोबा. त्यांना माहीत आहे. बडवून कॅथलिक बनवलं. बडवून अशी फटकी देऊन आमच्या पूर्वजांनी कॅथलिक बनवली असा. काय भिवू नका तुम्ही. 1 पैसो देऊ नका. कुर्साची पट्टी ना, चर्चची पट्टी ना, कसलीच पट्टी देऊची ना तुम्ही. मोगाच्या भावानं माझ्या ऐकात. काय भ्यायची जरूरत ना. खंय देऊ बी काय ना. हे नुसते वाढतात पैसे. व्हडले व्हडले कॉलेजेस असतात. आमच्या भुरग्यांची ॲडमिशन देतात कितें. डॉक्टर नर्स असे बनवतात कितें. हे ह्यांच्याकडं असा पैसो. आणि ह्यांच्याकडे पैसो असा पण आमच्या लोकांकी हे एज्युकेशन देत नात. काय देऊ नका. भुरग्यांकी तुमच्या ना बरे एज्युकेशन स्कॉलरशिपची एक्झाम देऊ सांगा त्यांना. आणि बरे शिकयात. क्लास 1 क्लास 2 ऑफिसर बनवू शकतात तुम्ही. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स यांच्या पाठीमागे लागू नका. तुम्ही खुळे जातील. तुमका मॅड करतील ते. देव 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 काय ना. हे किती करतात ते म्हाका माहीत आहे. बाय बाय.